श्री स्वामी समर्थ स्वामी भक्तांनो असे स्वामींचे प्रभावी मंत्र ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली घंटी नक्की दाबा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा तुम्ही जर आर्थिक संकटामध्ये असाल पैशाची कमतरता भासत असेल किंवा घरगुती समस्या सतावत असतील तर आजचा मंत्र तुम्हाला मदत करेल हा मंत्र भक्तीपूर्वक ऐका व त्याचा जप करा आणि तुमच्या आयुष्यात यामुळे सकारात्मक ऊर्जा तसेच धनप्राप्ती होऊ लागेल जर तुम्हाला मंत्र जप करण्यासाठी शक्य नसेल तर तुमच्या फोनवर हा मंत्र चालू ठेवा आणि ऐकत राहा मनोभावे श्री स्वामी समर्थांना प्रार्थना करा आणि त्यांना आपली व्यथा सांगा स्वामी माझ्या जीवनातील सर्व संकटे दूर करा माझे घर गर, घरात धनसंपत्ती वाढवा मला या दुःखातून मुक्त करा सर्व जर तुम्ही हा मंत्र भक्तिभावाने शेवटपर्यंत ऐकला तर तुम्हाला याचे फळ नक्की मिळेल आणि अपूर्ण पाहिला तर तुम्हाला त्यातील मौल्यवान माहिती मिळणार नाही आणि मंत्राचा लाभही होणार नाही म्हणून संपूर्ण मंत्र नक्की तुम्ही अवश्य ऐका चला तर स्वामी भक्तांनो आता या पवित्र मंत्रा मंत्राला सुरुवात करूया ॐ अनन्तशक्तिसूत्रधराय नमः ॐ अनन्तशक्तिसूत्रधाराय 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 नमः ॐ अनन्तशक्तिसूत्रधराय नमः ॐ अनन्तशक्तिसूत्रधाराय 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 नमः ॐ अनन्तशक्तिसूत्रधराय नमः ॐ अनन्तशक्तिसूत्रधाराय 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 नमः ॐ अनन्तशक्तिसूत्रधराय नमः ॐ अनन्तशक्तिसूत्रधाराय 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 नमः ॐ अनन्तशक्तिसूत्रधराय नमः ॐ अनन्तशक्तिसूत्रधाराय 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 नमः ॐ अनन्तशक्तिसूत्रधराय नमः ॐ अनन्तशक्तिसूत्रधाराय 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 नमः ॐ अनन्तशक्तिसूत्रधराय नमः ॐ अनन्तशक्तिसूत्रधाराय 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 नमः अनन्तशक्तिसूत्रधाराय नमः ॐ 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 अनन्तशक्तिसूत्रधराय नमः ॐ अनन्तशक्तिसूत्रधाराय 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 नमः ॐ अनन्तशक्तिसूत्रधराय नमः ॐ अनन्तशक्तिसूत्रधाराय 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 नमः ॐ अनन्तशक्तिसूत्रधराय नमः ॐ अनन्तशक्तिसूत्रधाराय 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 नमः ॐ अनन्तशक्तिसूत्रधराय नमः ॐ अनन्तशक्तिसूत्रधाराय नमः ॐ अनन्तशक्तिसूत्रधाराय नमः अनन्तशक्तिसूत्रधाराय नमः ॐ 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 अनन्तशक्तिसूत्रधराय नमः ॐ अनन्तशक्तिसूत्रधाराय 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 नमः ॐ अनन्तशक्तिसूत्रधराय नमः ॐ अनन्तशक्तिसूत्रधाराय नमः ॐ अनन्तशक्तिसूत्रधाराय नमः ना... ॐ अनन्तशक्तिसूत्रधाराय नमः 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 ॐ अनन्तशक्तिसूत्रधराय नमः ॐ अनन्तशक्तिसूत्रधाराय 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 नमः अनन्तशक्तिसूत्रधाराय नमः सूत्रधाराय नमः ॐ अनन्तशक्तिसूत्रधाराय नमः ॐ अनन्तशक्तिसूत्रधाराय नमः